मध्ये आल्यानंतर तुम्हाला पूर्ण सीट्स वगैरे बघायला मिळतील. रेल्वेमध्ये असतात आणि रेल्वेचे रूळ जमले नाही रेस्टॉरंट तर इकडून प्रायव्हेट रूम्स बनवले फॅमिली वगैरे जाते पण फ्रेंड येतात. मित्रांनो आता आपण ऑर्डर दिलेली आहे इकडे बघू शकतो. इकडे ग्रीन लाईट लागली म्हणजे आपली ट्रेन येईल. तर आता लवकर आपली ट्रेन देखील येईल आणि आपला ऑर्डर पण येईल. ट्रेन पण आली आता आपली मस्त ट्रेन आली आपली आणि आपली ऑर्डर देखील लागली. आता मस्त तुम्हाला सांगतो मी काय काय मागवलं याच्यामध्ये. तर मित्रांनो मी खायला सुरुवात केलेली आहे आता आणि तुम्हाला मी दाखवतो त्यांचा मेनू काय पुढे स्पेशल मेनू यांचा. तर एकदा बघू